नमस्कार, मस्त मराठी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे मालवणी पद्धती वडे कसे बनवायचे। मध्ये तुमचं स्वागत आहे। आज आम्ही गटारी स्पेशल वड्यांचं पीठ बनवलेलं आहे। हे कोंबडी वडे पण बोलू शकता, मालवणी वडे पण बोलू शकता। हे मस्तपैकी असं मी हे पीठ बनवून घेतलं आहे आणि यामध्ये सर्व साहित्याचा वापर केला आहे मी। फक्त तुम्हाला गरम पाण्यामध्येच मळायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे। जर तुम्हाला हळद आवडत असेल तर 1 चमचा हळद टाका आणि याचा मी व्हिडिओ पण बनवला आहे, तो पण मी तुमच्याबरोबर शेअर करतो आहे। हे बघा मस्तपैकी असे फुलून वडे आलेले आहेत आपले आणि हे वडे खूप चवीला छान झाले आहेत। एक वेळा तुम्ही नक्की ट्राय करा। आणि जर तुम्हाला हे पीठ पाहिजे असेल तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तिथे तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमची इथे ऑर्डरही प्लेस करू शकता आणि आम्ही तुम्हाला हे जे पीठ आहे ते आम्ही तुम्हाला तुमच्या ॲड्रेसवरती कुरिअर करणार। आणि तुम्हाला बघायचं असेल की ह्या पीठाने हे वडे कसे बनतात ते बघा, मस्त मालवणी किचन माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही माझं त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलं आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही बघू शकता की आपण हे वडे कसे बनवू शकतो, ते पण ह्या पिठाचा वापर करून। आता तुम्ही बघू शकता मी बघा ह्याच पिठाने मी हे वडे इथे बनवून घेतले आहेत आणि त्यासोबत मी इथे ही वाटाण्याची भाजी पण बनवून घेतली आहे। आणि तुम्ही वाटाण्याची भाजी नको असेल तर तुम्ही हे वडे चिकनसोबत पण खाऊ शकता। आणि हे बघा तुम्हाला मी तोडून दाखवते, हे खूपच वडे छान झाले आहेत आणि टेस्ट पण एकदम मालवणी पारंपरिक पद्धतीतच आहे। आणि जर तुम्हाला चिकन आणि माझ्या सुकं चिकन आणि चिकनची ग्रेव्हीचा व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता। आणि हे वडे खूपच छान बनतात। तर तुम्हाला जर हे माझं पिठाचं पाहिजे असतील तुम्हाला तर तुम्ही माझे व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तुम्ही त्या लिंकवरती जाऊन मला कॉन्टॅक्ट पण करू शकता। मध्ये तुमचं स्वागत आहे। आता आपण कोकणी मालवणी वडे किंवा कोंबडी वडे बनवायचे कसे ते बघूया। पीठच फक्त कोंबडी वड्याचं पीठ बनवलं आहे आणि हे मी पॅकेट बनवून याचं विकणार आहे, तर त्यातलेच मी तुम्हाला थोडे वडे बनवून दाखवते आज। तर मी इथे अर्धा किलो पीठ घेते आहे। हे बघा अर्धा किलो मध्ये मी पीठ इथे घेतलं आहे। आता त्यामध्ये मी चवीनुसार थोडीशी हळद टाकणार आहे। मीठ टाकायचं आहे आपल्याला। सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। या पिठामध्ये मी मालवणी पद्धतीत जे साहित्य टाकतात ते मी पूर्ण सर्व टाकलेलं आहे। आपल्याला फक्त हळद आणि मिठाचाच वापर करायचा आहे। इथे कोमट पाणी करून घेतलं आहे आणि थोडं थोडं पाणी ओतून मी ते मळून घेणार आहे। आपल्याला इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे। या पिठाला मी गरमच मळून घेत आहे। याच्या आधी मी एक चिकन कसं बनवायचं त्याची रेसिपी मी मस्त मालवणी किचन या चॅनलवर टाकली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता। मालवणी पद्धतीमध्ये सुकं चिकन, मालवणी पद्धतीमध्ये चिकन, हे दोन्ही पण रेसिपी शेअर केल्या आहेत। पीठ मळून घ्यायचं आहे। हे बघा आणि मी हे सर्व पीठ गरम पाण्यामध्येच मळलं आहे, थंड पाण्याचा वापर केला नाही आहे। गरम पाण्यामध्ये मळून ठेवलं पीठ तर लवकर येतं पीठ। वड्यांचं पीठ थोडं आल्यानंतर वडे फुगतात व्यवस्थित, म्हणून हे असं आपल्याला पीठ मळून 1 तास आपल्याला ठेवायचं आहे झाकून। आता हे बघा माझं व्यवस्थित असं मळून घेतलं आहे आणि ह्याला मी आता झाकण ठेवून 1 तासासाठी साईडला ठेवून देणार आहे
आणि 1 तासाने आपण बघूया हे पीठ कसं बनतं ते. तुमच्याजवळ जर जास्त वेळ असेल तर तुम्ही 1-1.5 तास ठेवलं तरी चालेल. जेवढं तुम्ही जास्त वेळ मळून ठेवणार तेवढं तुमचे वडे चांगले बनणार. तर आताही मी 1 तासासाठी ठेवते. आता इथे 1 तास झाला आहे. मी त्यावरती 1 चमचा तेल टाकणार आहे आणि परत त्याला व्यवस्थित मळून घेणार आहे. आणि पीठ आपल्याला मळून झाल्यावर झाकूनच ठेवायचं आहे. उघडं ठेवलं तर ते पीठ कडक होतं आणि वडे आपले बनवत्यावेळी फुटतात. म्हणून आता हे बघा मी तेल लावून त्याला व्यवस्थित असं मळून घेतलं आहे. आणि आता मी ते छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहे. हे मालवणी वडे खूप छान बनतात. तर याप्रमाणे जेवढी तुम्हाला साईज पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही त्याचे गोळे बनवून घ्या. हे बघा आता तुम्ही बघू शकता मी इथे बघा सर्व गोळे बनवून घेतले आहेत. आणि आता ते गोळे सर्व गोळे हे वडे कसे थापायचे ते मी तुम्हाला दाखवते. मी एक कढई घेतली आहे आणि कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. तेल आपलं व्यवस्थित तापलं आहे. आता आपण वडे थापायचे कसे ते बघूया. इथे मी एक प्लास्टिकची पिशवी घेतली आहे. तुम्ही याच्या आधी दुधाची पिशवी जी बॅग असते ना ती पिशवी घेतली तरी चालेल, किंवा आपण तेलाचं पॅकेट येतं जेमिनीचं वगैरे त्याचं ती पिशवी वापरली तरी चालेल. कोणतीही वापरू शकता. तेव्हा केळीच्या पानावर जर वडे तुम्ही तापले तर त्याला पाणी लावून तापायचे असतात. तर आता या पिशवीला बघा मी हे तेल लावून घेतलं आहे पूर्ण, बघू शकता. आता हे मी एक गोळा घेणार आहे आणि त्या गोळ्याला आपल्याला ना परत असं व्यवस्थित जरा मळून घ्यायचं, कारण गोळे उघडे ठेवले ना तर ते कडक होतात म्हणून. तर हे बघा आणि असं व्यवस्थित असा गोल बनवून घ्यायचा. आणि त्याला मी आता परत तेलाचा हात लावणार आहे. हे बघा तेल थोडंसं लावून घेतलं आहे आणि आता तापून घेणार आहे. हे होतं हा बघा मी वडा व्यवस्थित तापून घेतला आहे. या पद्धतीने आपल्याला वडे तापून घ्यायचे आहेत. आणि आता आपलं तेल पण व्यवस्थित गरम झालं आहे. बघा तेलामध्ये वडा सोडला आहे. वडा जोपर्यंत वरती येत नाही तोपर्यंत त्याला धाऱ्याने दाबायचं नाही. आता हा बघा आपला वडा वरती तळून आला आहे. तर त्याला असं थोडं थोडं दाबून घ्यायचं आहे. बघा थोडं थोडं असं दाबून घ्यायचं. हे बघा असं दाबल्यामुळे आपला वडा व्यवस्थित फुगतो. हे बघा आता मी त्याला परतून घेणार आहे. आणि ही बाजू आपल्याला थोडं कमी शेकवायची आहे. जी खालची जाड बाजू असते ना ती जास्त शेकून घ्यायची आहे. आता तो वडा आपला व्यवस्थित तळून तयार होत आहे. तोपर्यंत मी तुम्हाला दुसरा वडा दाखवते कसा थापायचा तो. हे बघा आता याला मला परत तेल लावून घ्यायचं आहे पिशवीला. आणि आता या पिठाला पण मी तेल लावून घेतलं आहे या गोळ्याला, बघू शकता. आणि आता व्यवस्थित परत तापून घेणार आहे. तुम्ही बघा व्यवस्थित वडे पण व्यवस्थित तापतायत, कुठे फुटत बिटत नाही आहे. हे बघा आपलं पीठ व्यवस्थित मस्तपैकी बनलं आहे. तापून दाखवते. हे बघा या पद्धतीने आपल्याला सर्व वडे असे तापून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मी बघा एवढे जाड तापले आहेत. तर एवढेच जाड तुम्ही तापा. जास्त जाड करू नका किंवा पातळही करू नका. जर तुम्ही जास्त पातळ वडे तापले तर ते फुगणार नाही. आणि तेल आहे ना खूप गरम झालं पाहिजे. गरम झालं ना तरच वडे आपले फटाफट फुगून येतील. ते बघा आता मी परत एकदा तुम्हाला दाखवते कसं तळून घ्यायचं ते. आता माझं हे तेल एकदम गरम आहे. हा बघा असं आपल्याला वडा हळूच सोडायचा आहे. तेल गरम असतं, एका साईडून सोडायचं आहे.
आणि वडा वरती आल्यानंतर आपण असं दाबायचं, पहिलं नाही दाबायचं. पहिलं दाबलं तर ते पीठ वल्लं असतं ना, ते फुटल्यानंतर मग तो फुगणार नाही. आता तुम्ही बघू शकता, हे बघा असं दाबलं ना की वडा असा मस्तपैकी फुगून येतो आणि चवीला पण खूप छान लागतात. आता गॅस आपल्याला फास्टच ठेवायचा आहे. जर तुम्हाला कधी वाटलं की माझे वडे जास्त करपत आहेत तर मीडियम गॅस करायचा ताबडतोब. आता ती साईड आहे ना जास्त शेकून घ्यायची आपल्याला, खालची साईड. हे वरती बरोबर आहे, ही साईड आहे ना व्यवस्थित शेकली पाहिजे, कारण इथे जाड असतं आणि तिथे आहे ना ते वरचं कवर पातळ असतं, ते पटकन शेकून जातं, पण ती खालची साईड शेकायला वेळ लागतो. आणि पीठ आहे ना सुकत असेल ना तर चांगलं परत परत मळून घ्यायचं, कारण ते उघडं ठेवतो ना त्यावेळी ते गोळे सुकून जातात. झाकून ठेवलं ना का ते सुकणार नाही. सुकलं तर ते पीठ आहे ना कडक होतं. तर आपल्यालाही बघा असं व्यवस्थित मळून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता ही माझे पूर्ण वडे बनून तयार आहेत. हे अर्धा किलो मी पीठ घेतलं होतं, अर्धा किलो पिठाचे एवढे वडे झालेले आहेत.